प्रणाम. आपल्यापैकी बहुतेकांना आध्यात्मिक मार्गावर चालण्याची म्हणजे आध्यात्मिक जीवन जगण्याची आणि खरं आध्यात्मिक जीवन म्हणजे काय हे समजून घेण्याची एक प्रामाणिक इच्छा असते. आपल्याला मनोमन जाणवतं की नुसतं मंदिरात जाणं, देवाचं करणं, जप करणं, ध्यान करणं किंवा ग्रंथ वाचणं एवढंच आध्यात्मिक जीवन नाही. हे सगळं त्याचा एक भाग असू शकतं, पण खरं आध्यात्मिक जीवन हे त्याहूनही अधिक सखोल काहीतरी आहे आणि त्या सखोलतेला समजून घेण्याचीच, अनुभवण्याचीच इच्छा, ओढ, स्पृहा आपल्या मनात असते. याविषयीच आजच्या या भागात आपण चिंतन करणार आहोत की खरं आध्यात्मिक जीवन म्हणजे काय. अध्यात्म हा शब्द अधि आणि आत्मन या दोन संस्कृत शब्दांपासून बनलेला आहे. अधि म्हणजे संबंधित आणि आत्मन म्हणजे आपलं खरं स्वरूप. म्हणून आध्यात्मिक म्हणजे आत्म्याशी संबंधित असलेलं, आपल्या आतल्या सत्याशी जोडलेलं जीवन. त्यामुळे आपण आध्यात्मिक आहोत की नाही हे बाहेरच्या गोष्टी ठरवत नाहीत. म्हणजे आपण कोणत्या क्षेत्रात काम करतो, आपला धर्म, जाती, संस्कार, आपली श्रद्धास्थानं ह्या गोष्टी ठरवत नाहीत की आपण आध्यात्मिक आहोत की नाही. तर आपल्यात किती प्रामाणिकपणा आहे, किती सजगता आहे, आपल्या विचार, भावना आणि कृतींमध्ये किती सुसंगती आहे, ह्या गोष्टी ठरवत असतात की आपण आध्यात्मिक आहोत की नाही. म्हणून आध्यात्मिक जीवन म्हणजे कुठेतरी पोहोचणं नाही, तर आपल्या आत काय चाललेलं आहे ते जाणून घेणं, अनुभवणं आणि ते समजून त्याप्रमाणे जगणं. स्वतःला ओळखण्याचा, समजून घेण्याचा आणि त्या समजुतीतून जगण्याचा प्रवास म्हणजे आध्यात्मिक जीवन. आध्यात्मिकता ही एक अंतर्गत, आंतरिक गुणवत्ता आहे. बाह्य गोष्टी ह्या ठिकाणी दुय्यम स्वरूपाच्या असतात. इथे हळूहळू आपण आपलं लक्ष हे बाहेरच्या गोष्टींकडून आपल्या आतल्या अनुभवाकडे वळवत असतो. आपण जेव्हा म्हणतो की माझं मन शांत नाही किंवा माझ्या जीवनात स्थैर्य नाही, तर याचं कारण बाहेरची कुठलीही गोष्ट नाही, तर आपण अजून स्वतःशी जोडलेलो नाही हे कारण आहे. म्हणजे आपण बाह्य जगाशी जोडलेलो आहोत, स्वतःशी नाही. आणि हेच खऱ्या आध्यात्मिक जीवनाचं मूळ तत्त्व आहे. स्वतःला स्वतःशी जोडणं, त्या आतल्या साक्षी स्वरूपाशी जोडणं. आपण पाहतो की आपल्यापैकी प्रत्येकालाच शांती, समाधान, प्रेम, आपल्या जीवनाला अर्थ ह्या गोष्टी हव्या असतात. आणि ह्या गोष्टी बाहेरून मिळत नाहीत, तर त्या आपल्या आतल्या अस्तित्वाचाच भाग आहेत. फरक फक्त इतकाच आहे की काहींना ह्या शोधाची जाणीव झालेली आहे आणि काहींना अजून व्हायची आहे आणि आज ना उद्या त्यांनाही ती होणारच आहे. त्यामुळे आध्यात्मिक जीवन हा फक्त काही निवडक लोकांसाठी असलेला मार्ग आहे असं नाही, तर तो आपल्यापैकी प्रत्येकाचाच स्वाभाविक आंतरप्रवास आहे. ज्या क्षणी आपण स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहायला लागतो, त्या क्षणीच आपल्या आध्यात्मिक जीवनाची सुरुवात होते. म्हणजे आपण बाह्य जगाला केंद्रस्थानी ठेवून न जगता आपल्या आतल्या मूलभूत सत्याला केंद्रस्थानी ठेवून जगायला लागतो. आपल्याला जेव्हा जाणवतं की आपली शांतता ही बाहेरून नाही, तर आपल्या आतूनच निर्माण होते. आपलं स्थैर्य म्हणजे आपली आतली स्थिरता ही परिस्थितीतून नाही, तर आपल्या दृष्टिकोनातून येते. आणि आपलं सुख हे दुसऱ्यांवर नाही, तर आपल्या वृत्तीवर अवलंबून आहे. हे जेव्हा आपल्याला जाणवतं,
तेव्हा आपलं जीवन आपोआप आध्यात्मिक बनायला लागतं. आध्यात्मिक जीवन म्हणजे स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहण्याची तयारी. स्वतःच्या अंधाऱ्या बाजूंचं म्हणजे स्वतःच्या दोषांचं निरीक्षण करणं, आपल्या मर्यादा ओळखणं, त्या स्वीकारणं आणि त्या मर्यादांमधून पुढे जाण्याची आकांक्षा ठेवणं म्हणजे आध्यात्मिक जीवन. आणि हे काही वेगळं आहे, अवघड आहे किंवा रहस्यमय आहे असं नाही, तर फक्त थोडं अधिक सजगतेनं, जागरूकतेनं जगलेलं जीवन आहे. आध्यात्मिक जीवन म्हणजे बाहेर काहीतरी शोधणं नाही, तर आपणच आपल्याला आपल्या आतल्या अस्तित्वाशी जोडणं आहे. बाह्यपूजा, नियम, ग्रंथवाचन या सगळ्या गोष्टींना त्यांचं स्थान आहे, पण त्यांचं प्रयोजन एकच आहे, आपल्याला स्वतःशी, त्या साक्षी स्वरूपाशी, त्या शांतीच्या स्रोताशी जोडणं. आपल्यापैकी प्रत्येकाच्याच जीवनामध्ये कळत नकळतपणे एक आंतरिक शोध चालू असतो. तो शोध म्हणजे खऱ्या अनुभूतीचा, खऱ्या जागरूकतेचा, खऱ्या आनंदाचा, म्हणजे पूर्णतेचा शोध चालू असतो. हीच ती स्पृहा असते की जी आपल्या प्रत्येक कृतीमागे, आपल्या प्रत्येक शोधामागे क्वायटली, शांतपणे कार्यरत असते. पण जोपर्यंत आपण ही पूर्णता बाह्य जगामध्ये शोधतो, तोपर्यंत ती स्पृहा अपूर्णच राहते. पण जेव्हा आपण बाह्य शोधाकडून आपल्या अंतरंगाकडे वळतो, आपल्या त्या शांत साक्षी स्वरूपाकडे वळतो, तेव्हा सुरू होतं खरं आध्यात्मिक जीवन. म्हणजे आपल्या अस्तित्वाच्या मुळाशी म्हणजे सत्याशी जोडणारं जीवन. आध्यात्मिक जीवन म्हणजे केवळ काही नियम, विधी किंवा बाह्य आचरण नाही, तर ते आपल्या आतल्या शांतीचा, सजगतेचा आणि सत्याचा शोध आहे. आध्यात्मिक जीवन हे खूपच व्यक्तिगत आहे. ते प्रत्येकासाठी वेगळं असतं. ते आपल्या बाह्य रूपाशी, वेशभूषेशी किंवा आपण किती वाचन करतो, ध्यान करतो ह्याच्याशी संबंधित नाही, तर आपण आपल्या अंतरंगाशी किती प्रामाणिक आहोत, आपण आपलं जीवन किती सजगतेनं आणि समजुतीनं जगतो ह्याच्याशी संबंधित आहे. असं जीवन की जे बाहेरच्या यश आणि अपयशांवर अवलंबून नाही, तर आपल्या अंतरंगातल्या शांतीवर आधारित आहे, असं जीवनच खरं आध्यात्मिक जीवन आहे. प्रणाम, धन्यवाद.